ओरिजिनल बदामला केलेला पावडर आहे. 5 किलो बदामाचा साधारणतः 4 किलो पर्यंत पावडर आपल्याला आलेला. आता किलो गेला कुठा तर बऱ्याचदा आपण असं कागदावर ठेवल्यानंतर तेलकट होऊन जातो, यातलं तेल बाहेर निघायला लागतं. त्यामुळे हा साधारणतः 5 किलोचा 4 किलो पर्यंत आपल्याला पावडर मिळाला. 4 किलो पावडर साठी आपण साधारणतः 1/2 किलो पर्यंत गावरण घ्यायचं, तूप घ्यायचं मंदाच्यावरती. पूर्णपणे पिघलला हळूहळू पावडर मंदाच्यावर तुपामध्ये संपूर्ण पावडर एकदम भाजून घ्यायचा. साधारण 4 किलो साठी 1/2 किलो तूप. जसं इन्ग्रेडियंट आपण ओरिजिनल वापरू तसा आपला पाक पण ओरिजिनल होईल. तूप हे बाजारात न घेता त्याच्या गोसाडीकडून शुद्ध देशी गावराने घ्यायचं तूप आणि छान ठोकळ असे बदाम घ्यायचे. बाजारामध्ये कडू बदाम पण येतात आणि गोड बदाम पण येतात. एकदा चव घेऊनच त्याची टेस्ट करायची. कल्प खडीसाखरेमध्ये बनवण्यात येत आहे. खडीसाखरेची पिष्टी तयार होती. ही याला म्हणतात आता गुजराती खडीसाखर. किंचित काळपट वर्णाची आहे, लाईट असल्यामुळे पूर्ण पांढरा दिसतोय. साधी साखर वापरण्याच्या ऐवजी ही साखर वापरण्यास फायदा नक्की. साखरेची पिष्टी बनवल्यानंतर मंदाच्या वरती फक्त भिजेल एवढं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. बस होऊन जाईल. आपल्या पाकाला साधारण तसा फेस आला की हा 3 तरी पाक तयार होऊन जातो. याच्यानंतर आपला टाका. 2 किलो साखर घेतली तरी 1 किलो आपला बदामाचं चूर्ण घ्यायचं आहे आणि त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. बदामाचं चूर्ण टाकल्यानंतर हे एक कॉम्बिनेशन आपला म्हणजे बदाम पाकमध्ये जे आपण टाकत असतो, पिंपळी आहे, शतावरी आहे, चित्रक आहे आणि मरीच आहे, वंगव आहे, वंगभस्म आहे, प्रवाळी आहे. याचा मात्रा मी खाली देऊन देईल. हे सगळं मिक्स करायचं. टाका मंदाच्यावरती काही वेळ राहिल्यानंतर आज बंद करून टाकायची आणि चूर्ण टाकल्यानंतर थोड्या वेळाने असे क्रिस्टल्स तयार होतात. याला गॅसच्या खाली उतरवून नंतर त्याला चमच्याने फिरवून घ्यायचं. फायनल प्रोडक्ट अशा प्रकारे आता आपला बदाम पाक तयार झालेला आहे. हा बदाम पाक हा वजन वाढवण्यास, बल वाढवण्यास उपयुक्त असा आहे. ही बॅच आमची 3-3 किलोची असून म्हणजे 12 किलोची बॅच तयार होतात.